2500 फूट उंचीचा गिरिदुर्ग प्रकारात मोडणारा ट्रेकर्स मंडळीच्या दृष्टीने मध्यम स्वरूपाची चढाई असणारा आणि आमचा आवडीचा गडापैकी एक गड. पावसाळ्यात या गडावर जाणे म्हणजेच स्वर्गसुखच. जेवढा हा गड सुंदर तेवढंच या गडावरती जाणारा रस्तासुद्धा. पण जंगलात मळलेल्या पायवाटा भरपूर असल्याकारणाने इथे. तर मित्रांनो, आत्ता सध्या तरी रस्ता चुकलोय. या गोष्टीची शक्यता जास्त असते, म्हणून या गडावरती येताना वाटाड्यासोबत नक्की घ्यावा. तर चला, वेळ न घालवता आपण निघूयात स्वर्गसुंदर अशा माणिकगडाकडे. नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी संजय साबळे एस क्लॉकमध्ये तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि आता आपण सध्या कोणत्या गावात आहोत? वडगावमध्ये आहोत. आणि आज आपण करतोय माणिकगडचा ट्रेक. मागच्या वर्षी पण केला होता, यावर्षी पण करतोय. पण मागच्या वेळेस जांभिवलीमधून केला होता. तो जरासा लांबचा रस्ता आहे, हा थोडासा जवळचा आहे. त्याच्यामुळे आता यावेळेस आणि मेंबर्स पण भरपूर वाढलेले आहेत. मागच्या वेळेस आम्ही 4 जण होतो, यावेळेस श्रीजित भाई आलेले आहेत, स्मिता वाढली, विष्णू वाढली, अनिकेत फुलचंद वाढलेले आहेत. आणि काका इथं आपल्याला थोडा वेळ म्हणजे अर्ध्या रस्त्यात सोडायला ना, गावाच्या बाहेरपर्यंत सोडायला येत आहेत. तर चला, तर मग आता निघूयात. चला काका, तुम्ही रस्ता दाखवा, आम्ही तुमच्या गाडी. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, इथं 2 रस्ते लागलेले आहेत. एक या साईडला आहे आणि एक आहे ना रस्ता इधर जाएंगे. तर इथून एक रस्ता आहे आणि वरतून अजून एक इकडे जातो, एक इकडे जातोय. तर आम्ही आता या रस्त्याने जायचा प्रयत्न करतो, पाहू. इथून आराम आता त्यांना सांग. आजोबांनी आम्हाला गावाबाहेर आणून सुटलं होतं. तिथूनच पुढचा रस्ता सुद्धा दाखवला होता आणि आम्ही त्याच रस्त्याने पुढे जात होतो. या जंगलामध्ये मळलेल्या पायवाटा भरपूर आहेत. तर ज्या डायरेक्शनला त्यांनी सांगितलं होतं त्या रस्त्याने आम्ही निघालो. आणि पुढे अशी मला जाणीव झाली की आम्ही सध्या तरी असं वाटत आहे की रस्ता विसरलो म्हणजे चुकलो आहे. कारण की वडगाव साईडून आम्ही पहिल्यांदा जात आहे. आता पाहूयात हा रस्ता कुठं घेऊन जातोय तो. जर आपल्याला असं काही डाऊट वाटला तर याच रस्त्याने आपण परत रिटर्न खाली जाऊयात. आणि या साईडला बघा, या साईडला वॉटरफॉल आहे छोटासा. वा, मित्रांनो, पाण्यापासून वाचायचं असेल तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. हे बघा, ना छत्रीची आवश्यकता, ना रेनकोटची आवश्यकता. आपलंच एक टी-शर्ट कॅरी करायचा आणि डोक्यावर घ्यायचा. तर मित्रांनो, आत्ता सध्या तरी रस्ता चुकलोय. हे आता विक्ट्रीचं साईन दाखवू नका, आत्ता पोहोचलो नाही आपण. रस्ता म्हणजे चुकलोय.
चुकलं आता या रस्त्याने जातोय आम्ही वरती. आता पाहू आपल्याला पुढे रस्ता भेटतोय का. जर पठार लागला तर आपण बरोबर चाललोय आणि जर पठार नाही लागला तर मग थोडंसं अवघड आहे. तर मित्रांनो इथे आपल्याला एक साईन आहे, कोणी बांधलेलं माहीत नाही, पण तरी असं जर आपल्याला दिसलं तर आपण बरोबर रस्त्याने चाललोय असं समजून जायचं. आणि आता इथे आपल्याला दिसले तर आपण बरोबर रस्त्याने चाललोय. तर मित्र बरोबर चाललोय आपण, काही काळजी करू नका. हाँ अब वी का साइन दिखा सकते हो. ये देखो आ गया तो ये प्रॉब्लम देता है. अरे क्या शूट में आओगे तो क्या आप. तू काही रिॲक्शन नको देऊ. गाइस हम यहाँ पे आए हैं और हमारा लीडर मैप देखना चाहता है और हमें लगता है हम चूक गए हैं. नीलेश को मच्छर काट रहे हैं. और नीलेश भैया क्या बोलो. और ये हमारे नायर अंकल है जो, अरे किधर से कैमरा. हंसी देखो हंसी देखो. ये श्रीजीत भैया हमारे, ये हमारे लेडी डॉन, डॉन ये मिठू, डॉन ये विष्णु प्रिया नहीं डॉन और ये हमारा धोंडू भाई. तर मित्रांनो 1 तास आम्ही जंगलाचा ट्रेक करून आता पठारावर पोचलोय. किती वेळ झाला. 1.5 तास हो का. आणि त्या साईडला आहे माणिकगड, आता तो पण ढगामध्ये गुडूप झालेला आहे. आता इथून तरी दिसत नाही, आता पूर्ण आपल्याला वेढा मारायचा आहे. पत्ते भी बहुत फास्ट है ना, लवकर पिकतात आहे ना का तोडले तर. जाम गोड लागतात. ट्राय करते का. ट्राय किया मैं. काय नाही आम्ही इथनं ही वाट आहे ना, त्या वाटाने सरळ सरळ का. ठीक आहे. आणि अशी पायऱ्या लागतील. पाहायला लागते वरती गेल्यावरती एकदम. हा. अच्छा. आणि मग तिथनं असं गेलं ना हा. खाली चिकू जैसे. का मग तिथनं असं वर जा. वरच्यावर. असं. एक वळी आहे ना, हा. त्या वळी. चला. तर मित्रांनो आता आपण पठार पार केलं आहे आणि आता या रस्त्याने आलो आहे. आता ॲक्च्युली आम्ही रस्ता दुसरा घेतलेला आहे, जो पठाराच्या जस्ट लागून जो ट्रेल जातो चढ आहे त्या रस्त्याने आलो आहे. एक जण भेटले होते आम्हाला आत्ता
तर त्यांनी सांगितलं या रस्त्याने जाऊ तुम्ही डायरेक्ट पोहोचाल, तुम्हाला पूर्ण वेळा मारायची गरज नाही, आपला अर्धा तास तरी वाचेल त्यामध्ये. तर आता हा या रस्त्याने पहिल्यांदा चाललं, नाहीतर लास्ट टाईम ह्या खालच्या रस्त्याने गेलो होतो सरळ. तर आता पाहूयात कुठं पोचतो. तर मित्रांनो, इथून आपल्याला गड दिसतोय, आता जवळच दिसतोय. आणि या साईडला पाहू शकता तुम्ही, तो आहे जांभिवली डॅम. आम्ही लास्ट टाईम त्या रस्त्याने आलो होतो असं गोल फिरून, आणि यावेळेस या साईडला वडगाव आहे, तर या साईडून आलो आहे. हो आहे. मला घेऊन जबरदस्त वातावरण या साईडला, तर माझ्याकडे अजूनही नाही पाहिलं. आणि आता इथून फक्त थोडंसंच राहिलेलं आहे, एक अर्ध्या तासाचं बोलतायत. आणि आता इथे आमची मंडळी स्पेशली अंकलनी कॉफी काढायचा बेस आखलेला आहे, आणि त्यांनी त्यांचा पेटारा उघडलेला आहे, आणि कॉफीचा बॉटल बाहेर काढलेली आहे, आणि अनिकेतनी घेतलेली आहे. अनिकेत फोटो काढतोय. अनिकेतनी चांगली पोच दिली होती. आणि फुलचंद हंबीर, अनिकेत काय काय पाहिजे तुला? वैसे थकान नहीं महसूस होती? मित्रांनो, फायनली आपल्याला माणिकगड दिसलेला आहे. हा अंकल दाखवत आहेत. तरीही धुक्यामध्येच आहे, तरी आता आपल्याला अस्पष्ट का होईना पण दिसत आहे. आणि पाऊस चालू झाला. हो,
आता आपल्याला इथून जायचं आहे. या रस्त्याने आपण पहिल्यांदा जातो. हा सुळका आपण पहिल्यांदा पाहतोय. मागच्या वेळेस आपण डायरेक्ट गेलो होतो त्याच्यामुळे हा दिसला नव्हता. आणि आमची मंडळी अजून फोटोग्राफी चालू आहे त्यांची. ए चला पटापटा चला. कविता. मित्रांनो, माणिकगडचा हा आपला पहिला भाग होता आणि दुसरा भाग लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. आणि हो, दुसरा भाग तर भन्नाट राहणार आहे. हा रस्ता खरंच गडाकडे जातो की दुसरीकडेच आम्हाला पोहोचतो, आणि याच रस्त्याने आम्ही पुढे गेलो तर किती वेळात गडावर पोहोचतो. हा रस्ता सोपा आहे की अवघड आहे, असे असंख्य प्रश्न आहेत. आणि या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला दुसऱ्या भागात भेटणार आहे. त्यामुळे दुसरा भाग पाहायला विसरू नका. आणि हो, ज्यांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, जेणेकरून तुमचा पुढचा भाग मिस होणार नाही. आणि महत्त्वाची सूचना, जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग भेटूयात माणिकगडच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत आपल्या मॅडम चालत राहणार आहेत. तर चला भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत टाटा बाय बाय.